हाय एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज मी तुम्हाला सारी कुचू कलेक्शनचं डिझाईन शेअर करणार आहे आणि हे सगळं डिझाईन्स ऑलरेडी माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि जर तुम्हाला कोणतं डिझाईन शिकायचं असेल त्याचा फोटो मला इन्स्टावरती सेंड करा, त्याच्यावरती मी व्हिडिओ घेऊन येते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.